आज मी तुम्हाला मराठवाड्याच्या दौऱ्यावर घेऊन जाते। जर तुम्हाला काहीतरी चटपटीत झणझणीत आणि ते सुद्धा 5 मिनिटात होणारा पदार्थ हवा असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मराठवाडा स्पेशल लसणाचा भुर्का। सुरुवात करूया। गॅस ऑन करूया। आता इथे मी पॅनमध्ये 4 टेबलस्पून एवढं तेल घालणार आहे। जसं लोणच्याला तेल जास्त लागतं तसं ह्या भुर्क्याला सुद्धा तेल जास्त लागतं। तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचंय। तेल गरम झाल्यावर त्यात 1 टीस्पून राई घालायची। राई छान तडतडू द्यायची आहे। राई तडतडलेली आहे, गॅस बारीक करायचा। इथे मी पाव कप एवढ्या लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। साधारणतः 30 ते 35 एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। लसणाचा रंग बघू शकता बदलत चाललेला आहे, थोडासा असा सोनेरी रंग येत चाललाय। आता ह्याच्यात 1 टेबलस्पून तीळ घालायचे। एकदा मिक्स करून घेऊया। त्यानंतर ह्याच्यात जाईल पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर। पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। मस्त असा लसणाचा घमघमाट सुटलेला आहे। इथे जी कोथिंबीर घातली आहे त्याचं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर ह्याच्यात आपण घालायचे पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट। अगदी थोडा वेळ परतून घ्यायचे। दाण्याचं कूट भाजत आल्यावर हिंग घालायचे। अर्धा टीस्पून हिंग घातले। हिंग आपण नंतर घातले कारण ते करपू नये म्हणून। आता ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ आणि अगदी 1 टीस्पून चवीसाठी साखर। हे सगळं छान मिक्स करायचं आणि आता ह्याच्यात घालायची अर्धा टीस्पून हळद। सगळ्यात शेवटी 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता। हळद आणि मिरची पावडर घातल्यावर लगेचच गॅस बंद करायचे। लसणाचा भुर्का तयार आहे। आता हा थंड झाला की ह्याच्यात आपण अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे। आता लिंबाचा रस, मीठ, साखर हे जे काही आपण ह्याच्यात घालणार आहोत त्यामुळे हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात आणि हा जो भुर्का आहे हा बाहेर साधारण 15 दिवस आणि फ्रीजमध्ये 1 ते 1.5 महिना छान टिकतो। लसणाचा भुर्का थंड झालेला आहे। आता ह्याच्यात मी अर्ध्या लिंबाचा रस घालते। छान मिक्स करूया आणि सर्व करूया। तोंडी लावणं म्हणून अशी परफेक्ट ही रेसिपी आहे। तुम्ही भात, चपाती किंवा भाकरी बरोबर ह्याचा आस्वाद घेऊ शकता। पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जो लसूण आपण घातलेला आहे तो करपू द्यायचा नाही। तो साधारण गुलाबी रंगावरच राहायला पाहिजे, नाहीतर हा भुर्का कडू होऊ शकतो। तर ही रेसिपी नक्की करून पहा, आम्हाला कळवा सुद्धा। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात।